दापोलीत सध्या रस्ते कमी खड्डे जास्त आहेत. दापोलीत सध्या रस्त्यांच्या कामांना ग्रहण लागले की काय असा प्रश्न निर्माण झालाय. लाखो रुपये कर देणाऱ्या दापोलीकरांच्या नशिबी खड्ड्यांसोबत अनेक समस्या आहेत. प्रत्येक वर्षी तो रस्ता खराब होतो. त्याचा मूळ कारण असं आहे की तो जो रस्ता आहे त्याला साईडने तिकडे गटार नाहीत आणि ह्या बाजूला सर्वांची प्रायव्हेट जागा आहे. तेव्हा पावसाळी जो पाणी येतो तो तिकडनं पास होऊ शकतो. प्रत्येक वर्षी तो रस्ता खराब होतो. त्याचा मूळ कारण असं आहे की तो जो रस्ता आहे त्याला साईडने तिकडे गटार नाहीत आणि ह्या बाजूला सर्वांची प्रायव्हेट जागा आहे. तेव्हा पावसाळी जो पाणी येतो तो तिकडनं पास होऊ शकत नाही. आता ही प्रतिक्रिया आपण ऐकली असेल. हे आहेत दापोली नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष खालिद रकांगे. यांनी म्हटलंय की प्रत्येक वर्षी रस्ता खराब होतो आणि या वर्षी देखील झालाय. त्यांनी म्हटलंय रस्त्याच्या बाजूला गटार नाही आणि त्यामुळं पावसाचं पाणी या ठिकाणी साचतो. हा तर खालिद रकांगे यांचा जावई शोध म्हणावा लागेल. जर गटार नाही आणि ह्या रस्त्याची दरवर्षी अशी परिस्थिती होतीये तर दापोली नगरपंचायत काय करतेय? रस्ते, पाणी, आरोग्य या सुविधा देणं हे लोकप्रतिनिधींचं काम आहे आणि अर्थातच प्रशासनाचं देखील. यासाठीच आपण त्या खुर्चीवरती बसलात. नागरिकांचे जीव गेल्यानंतर त्या रस्त्याची डागडुजी करणार का हा प्रश्न आहे दापोलीकरांचा. जर दरवर्षी अशी परिस्थिती निर्माण होत असेल तर दापोली नगरपंचायत झोपा काढते का हा प्रश्न आता निर्माण झालाय. सर देखिए, मेरे पीछे जो आप रास्ता देख रहे हैं ये कई महीनों से ये रास्ता इस तरह लोगों को तकलीफ हो रही है, गाड़ियों को नुकसान हो रहा है, प्रेग्नेंट औरतें हैं. आखिर लोगों की तकलीफ को तो समझना चाहिए ना. सभी चुप हैं ताकि किसी पर कोई परेशानी ना आए. अगर सभी चुप रहेंगे तो तरक्की कैसे होगी? शहर की तरक्की, गांव की तरक्की, मुल्क की तरक्की. आखिर आवाज़ तो उठाना पड़ेगा. आप रास्ते की सिचुएशन देखिए, आप रास्ते की सिचुएशन देखिए और अंदाज़ा लगाइए कि हमारे लोग कितना बर्दाश्त करेंगे. आखिर वोट दे रहे हैं, ठीक है, आखिर आप तरक्की की बात कर रहे हैं. और जब आप तरक्की की बात कर रहे हैं तो फिर क्या ये तरक्की है हमारी? इस पर सोचना चाहिए. या रस्त्या संदर्भात दापोलीकरांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्या पाठीमागे पाहिलात तर एका साईडला गटार आपल्याला पाहायला मिळेल. दोन्ही बाजूला पाणी जाईल अशी पुरेशी जागा देखील पाहायला मिळतेय. मात्र उपनगराध्यक्ष खालिद रकांगे यांनी मात्र गटार नाही अशी प्रतिक्रिया दिली. त्यामुळं खालिद रकांगे यांचा हा जावई शोध म्हणावा लागेल. दापोलीतील मुख्य रस्त्यांसोबत गल्लीतील अनेक ठिकाणी खड्डे आहेत. या रस्त्यांवरील अनेक ठिकाणचं डांबर देखील निघालेलं आहे. रस्त्याची दुरावस्था झाली, काय सांगाल? रस्त्याची दुरावस्था झाली का? गाड्या चालताना काय म्हणजे चालवून पण शिकत नाही. लोक पडतात त्याच्यामध्ये गाड्यावरून, त्या चिखलामध्ये पडतायत. ते गाडी खड्ड्यातून आपटते फटाफट. काय पाठी वगैरे तुटतात काय लोकांची. विशेष म्हणजे ह्या रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याचं काम दरवेळेस करण्यात येतो आणि प्रत्येक वेळी रस्ते पुन्हा नादुरुस्त होतात. नादुरुस्त रस्ते आणि अपघात हे नेहमीचं समीकरण दापोलीमध्ये पाहायला मिळतंय. उखडलेल्या रस्त्यांमुळे अपघात होतो, नागरिकांचा नाहक बळी जातो. तरीही दापोली नगरपंचायत आणि प्रशासन ढिम्म आहे. निदान दापोलीकरांचा जीव जाण्याआधी रस्ता करावा अशी मागणी आता दापोलीकरांनी केली आहे. कोकण कट्टा लाईव्ह, दापोली.